परिस्थिती काही लोकांना अतिशयोक्तीची वाटू शकते, पण काही लोकांच्या आयुष्यात, काही रुग्णांच्या आयुष्यात हे दैनंदिन आयुष्यात घडतं आणि याचं मुख्य कारण ॲलर्जिक रायनायटिस असतं. अशा ॲलर्जिक रायनायटिसवरती होमिओपॅथिक उपचार आहेत. हे होमिओपॅथिक उपचार तुम्ही सलग काही महिने घेतले तर तुमचा हा त्रास पूर्णपणे जाऊ शकतो. तुम्ही घाबरू नका आणि होमिओपॅथीचा अवलंब करा.